तुम्ही मनोरंजनासाठी आला ना, मनोरंजन घेऊन जायचं. हा जोक कोणाला माहिती पण असं आमच्याकडे होतं नमान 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 आणि वर सुडा आमने पेटला राजा आणि राजाला हरवलं आणि राजा फक्त बायकोला घेऊन राणीला घेऊन अरण्यातून निघाला आणि ते अरण्यात दाखवायचं वाघ भीक मध्ये सिंह बिंह सगळं असं. आणि याचा डायलॉग झाला सुरू, राणी साहेब आमच्या मागून मागून या ठिकाणी व्याघ्राची शक्यता आहे. आपली महाराणी आपली पदर घेऊन हो राजे हो राजे. असं झालं या भव्य दिव्य अरण्य व्याघ्राची शक्यता आहे. म्हणजे वाघ असू शकतो. आम्ही वाघाची एंट्री पब्लिक तुमच्यासारखं माझ्याकडे तोंड करून आणि वाघाची एंट्री मागणे येणार. हा शैली वाजवली मृदुंग वाजला एंट्री होणार ना आता वाघाची. झाले या राणे साहेब आमच्या मागून या. पुन्हा अरण्यामध्ये आता झालं सुरू आणि वाजवाय सुरुवात केली. वाघान अशी पोज घेतला पोज घेतली वाघी पद्धतशीर मोठा अटकीचा बसला उडी घेणार. तेवढ्या 4-5 कुत्र गावातलं तर बघित वाघाकडे वाघ बघित त्यांच्याकडे. बरं त्यांना सवय ना तिकडं वाजवायला सुरुवात केला मी. आता येईल वाघ आता वाघ करील का उडी घेतली तर झाला फरशा. देवाचं नाव घेऊन जेव्हा मसोबा वाटला आणि बने काय माहितीये हे मी वाघ नाही ऐकू मी माणूस आहे कुत्र ऐकलं कधीच भेटलेलं आलं तरी झालं. हे वागून झालं ह्या परत म्हणतो राणी साहेब या अरे म्हणतो कसला वाघ तरी कसलं काय अरे फाडून शाप खाला. या युट्यूबला नको पाया पडतो.